एक्सरसाइज 5.2 झाल्यानंतर आपला हा टॉपिक आहे प्रोडक्ट ऑफ वेक्टर. आता प्रोडक्ट ऑफ वेक्टर हा डिफाईन दोन वेनं केला जातो. एक तर स्केलर प्रोडक्ट राहणार आहे, स्केलर क्वांटिटी येणार प्रोडक्ट किंवा वेक्टर क्वांटिटी. तर अगोदर आपण स्केलर क्वांटिटीचे प्रोडक्ट पाहणार आहोत. तर त्यातला पहिला टॉपिक आहे अँगल बिटवीन टू वेक्टर. जर दोन वेक्टर दिले असेल त्यांच्यामध्ये अँगल एक तर ॲक्टिव्ह राहू शकतो किंवा ॲक्टिव्ह राहू शकतो. राईट अँगल सुद्धा राहण्याचे चान्सेस खूप सारे असतात. हे दोन गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहे आणि त्यांचं प्रोडक्ट आपण ए बार डॉट बी बारनं टाकू शकतो किंवा टोपी वेक्टरनं सुद्धा दाखवू शकतो. आता ते पॉसिबल कंडिशनवर डिपेंड आहे. त्यानंतर स्केलर प्रोडक्ट दिलेला आहे. स्केलर प्रोडक्ट हा ए बार आणि बी बारचा डिफाईन केला जातो. ए बार डॉट बी बार इज इक्वल टू मॉड ऑफ ए बार डॉट मॉड ऑफ बी बार इंटू कॉस थिटा. थिटा इज द अँगल बिटवीन ए बार आणि बी बार, दोन मधला अँगल असतो. याच्या काही नोट्स दिलेले आहे ज्या इम्पॉर्टंट आहे नोट्स त्या क्वेश्चनसाठी, जसं ए बार इज इक्वल 0, बी बार इज इक्वल टू 0, नॉट डिफाईन. ह्या सगळ्या नोट्स इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झरसाइजसाठी. एक्झरसाइजमध्ये या सगळ्या नोट्सचा यूज केला जातो. जसं चौथा जी नोट्स आहे त्या ऑर्थोगोनल परपेंडिक्युलरसाठी खूप युजफुल आहे, ज्यामध्ये आपण दाखवणार आहे जर ऑर्थोगोनल असेल तर त्यांचा जो प्रोडक्ट आहे तो 0 येतो. तर ते यूज आपण तिथं करणार आहे एक्सरसाइज 5.3 मध्ये. डॉट प्रोडक्टमध्ये जर तीन वेक्टर असेल तर त्यांच्यामध्ये आपण कम्युटेटिव्ह लॉ, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ हे सगळे लॉ सुद्धा यूज करू शकतो. आणि फाइंडिंग अँगल बिटवीन टू वेक्टर्स हा सुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. यातला अँगल फाइंड आउट करण्यासाठी सरळ कॉस थिटा इक्वल्स टू ए बार डॉट बी बार अपॉन मॉड ऑफ ए बार डॉट मॉड ऑफ बी बार हे यूज करायचं आहे. थिटा काढण्यासाठी त्याचा कॉस इनवर्स तिकडल्या साईडला पाठवण्याचा आहे. हे सुद्धा एक इम्पॉर्टंट आहे. अँगल फाइंड आउट करण्यासाठी ह्या काही गोष्टी दिलेले आहे. अँगल एक तर राईट अँगल असू शकतो, एक तो ॲक्युरेट असू शकतो किंवा ॲप्टिज असू शकतो. तर तीन प्रकारचे अँगल असण्याचे तीन चान्सेस आहे आणि तिघांसाठी तीन कंडिशन दिलेले आहे. यातली जी चौथी कंडिशन आहे हे यूज करणार आहोत आपण आपला अँगल फाइंड आउट करण्यासाठी दोन वेक्टर मधला. जे एक्सरसाइजमध्ये क्वेश्चन आहे की अँगल फाइंड आउट कर, त्यातला हा कॉस थिटा इज इक्वल्स टू ए बार डॉट बी बार हा जो आहे आपण मॉड ऑफ ए बार डॉट मॉड ऑफ बी बार हा फॉर्म्युला आपण तिथे यूज करणार आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला हा ज्या ठिकाणी आपण एक्सरसाइजमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. त्यानंतरचा टॉपिक आहे प्रोजेक्शन. हा प्रोजेक्शन टॉपिकमध्ये काही दोन परपेंडिक्युलर वेक्टर्स दिलेले आहेत. त्या परपेंडिक्युलर वेक्टरचा एक तिसरा परपेंडिक्युलर वेक्टर जर काढायचा असेल तर त्यासाठी या प्रोजेक्शनचा यूज केला जातो. असा ए बार आणि बी बार जर त्याच्यावर एखादा बी बार परपेंडिक्युलर असतो तो काढण्यासाठी हा युजफुल होतो. दोन प्रकारचे स्केलर प्रोजेक्शन दिले जाते, बी बार ऑन ए बार त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे आणि बी बार ऑन ए बार याच्यासाठी सुद्धा एक फॉर्म्युला आहे. हे दोन फॉर्म्युलांचा यूज करून आपण त्यांचे प्रोजेक्शन फाइंड आउट करू शकतो. हा प्रोजेक्शन फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळू शकते आणि त्याबद्दलचे क्वेश्चन सुद्धा आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक डायरेक्शन अँगल आणि डायरेक्शन कोसाइन याच्यावरचे क्वेश्चन सुद्धा एक्सरसाइजमध्ये दिलेले आहेत. तर डायरेक्शन कोसाइन आणि डायरेक्शन रेशोमध्ये सरळ लक्षात ठेवण्याजोगतं एवढंच आहे की जे डायरेक्शन अँगल आहे ते आपण कन्सिडर करणार आहोत अल्फा, बीटा आणि गॅमा. तर अल्फा, बीटा आणि गॅमा हे फाइंड आउट करण्यासाठी सरळ फॉर्म्युला आपल्याकडे आहे, तो म्हणजे कॉस स्क्वेअर अल्फा प्लस कॉस स्क्वेअर बीटा प्लस कॉस स्क्वेअर गॅमा इज इक्वल्स टू 1. हा आपला फॉर्म्युला आहे डायरेक्शन अँगल फाइंड आउट करण्यासाठी. डायरेक्शन कोसाइन जे आपण कन्सिडर करणार आहोत तर ते आपण कन्सिडर करणार आहोत इथं. हा एक फॉर्म्युला आहे कॉस स्क्वेअर अल्फा कॉस स्क्वेअर बीटा प्लस कॉस स्क्वेअर गॅमा इज इक्वल्स टू 1. यावरून काही क्वेश्चन सॉल्व्ह होणार आहे आपले. डायरेक्शन कोसाइन जे आपले ते आहे एल इज इक्वल्स टू कॉस अल्फा, एम इज इक्वल टू कॉस बीटा आणि एन इज इक्वल्स टू कॉस गॅमा. हे तीन डायरेक्शन कोसाइन आहे. डायरेक्शन रेशो जे दिलेलं राहील ते दिलेलं राहील स्मॉल ए, स्मॉल बी आणि स्मॉल सी आर द डायरेक्शन रेशो. डायरेक्शन अँगल दिले अल्फा, बीटा, गॅमा. डायरेक्शन कोसाइन दिले स्मॉल एल, स्मॉल एम आणि स्मॉल एन. तर हा जो डायरेक्शन रेशो सांगितलं तुम्हाला तो ए इज इक्वल्स टू लॅम्बडा एल, बी इज इक्वल्स टू लॅम्बडा एम आणि सी इज इक्वल्स टू लॅम्बडा एन, वेअर लॅम्बडा इज बिलॉंग्स टू आर. रिअल नंबरमध्ये बिलॉंग करू शकतो. या फॉर्म्युला सुद्धा आपण डायरेक्शन रेशो फाइंड आउट करू शकतो. रिलेशन आहे डायरेक्शन रेशो आणि डायरेक्शन कोसाइन मधलं, ते रिलेशन दाखवलेलं आहे खालच्या फॉर्म्युलानुसार. एल इज इक्वल्स टू ए अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर, एम इज इक्वल्स टू प्लस मायनस बी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर अँड एन इज इक्वल्स टू प्लस मायनस अंडर रूट सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर. या तीन फॉर्म्युल्याने हे रिलेशन सुद्धा दाखवलेलं आहे. या रिलेशनवरून आपण फाइंड आउट करू शकतो आणि याच सगळ्या गोष्टीवर आपण एक्सरसाइज सॉल्व्ह करणार आहोत. म्हणून या सगळ्या गोष्टी व्यवस्थित रेफर करा. थँक्यू.